हॅलो फ्रेंड्स, विद्यार्थी मित्रांनो, या भागामध्ये आपण ॲडजस्टमेंट्स ऑफ कॅपिटल शिकणार आहोत. कॅपिटलचं ॲडजस्टमेंट का करावं लागतं, त्याची सूत्र कोणते आहेत आणि टोटल फर्मचं कॅपिटल कसं काढायचं हे आपण या भागामध्ये शिकणार आहोत. मित्रांनो, इयत्ता 12वीच्या महाराष्ट्र बोर्डाच्या बुककीपिंग अँड अकाउंटन्सी या टेक्स्टबुकमधील टॉपिक नंबर 3 जो आहे ॲडमिशन ऑफ पार्टनर या टॉपिकचा हा 9वा लेक्चर आहे. मित्रांनो, या मागील तुम्ही लेक्चर पाहिले नसतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मागील सर्व व्हिडिओची लिंक तुम्हाला मिळेल. मित्रांनो, मी आहे प्राध्यापक अंकुश तरवडे सर आणि तुम्ही पाहत आहात समर्थ कॉमर्स क्लासेसचं हे यूट्यूब चॅनल. तुम्ही जर अजून या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मित्रांनो, स्टार्ट करूया. Sometimes capital of all partners are to be adjusted in new profit sharing ratio after admission of new partner. कधी कधी नवीन पार्टनर्सला बिझनेसमध्ये घेतल्यानंतर फर्मचं जे कॅपिटल असतं ते न्यू प्रॉफिट शेअरिंग रेशोप्रमाणे आपल्याला ॲडजस्ट करायला सांगितलं जातं आणि आपल्याला क्वेश्चनमध्ये टोटल कॅपिटल ॲडजस्ट करायला येतं. तर मित्रांनो, द कॅपिटल ऑफ ऑल पार्टनर्स मे बी ॲडजस्टेड इन एनी वन ऑफ द फॉलोइंग वेज. आणि काही पद्धती आहेत, त्या पद्धतीनुसार आपल्याला टोटल कॅपिटल ॲडजस्ट करावं लागतं. पण मित्रांनो, तुमच्या टेक्स्टबुकमध्ये जी एकच मेथड दिलेली आहे ती मेथड आता आपण पाहणार आहोत. मित्रांनो, समजा एक्स आणि वाय हे दोन आपले पार्टनर्स आहे आणि त्यांनी डिसाईड केलं की आपल्या बिझनेसमध्ये त्यांना झेड नावाचा पार्टनर घ्यायचा आहे. हा झेड काय करतो, त्याच्या वाटेचं कॅपिटल आणतो आणि त्यांच्यामध्ये ॲग्रीमेंट होतं आणि झेडचा प्रॉफिट शेअरिंग रेशो ठरवला जातो. तर मित्रांनो, आपल्याला चार्टच्या माध्यमातून मी दाखवतो की प्रॉफिट शेअरिंग रेशो हा जो आहे झेडचा तो आहे 1/5. मग बाकीच्यांचा प्रॉफिट शेअरिंग रेशो काय असेल तर ते आपण रेशो कसा कॅल्क्युलेट करायचा, न्यू रेशो कसा कॅल्क्युलेट करायचा या व्हिडिओमध्ये पाहिला आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ अवश्य पहा. मित्रांनो, त्याचं कॅपिटल या पद्धतीने दिसतं. त्याचं कॅपिटल असतं 50,000. त्याचं कॅपिटल असतं 50,000. ज्यावेळेस हा झेड आपलं कॅपिटल बिझनेसमध्ये आणतो त्यावेळेस कधीकधी आपल्याला सांगितलं जातं की इन्कमिंग पार्टनर्सच्या कॅपिटलनुसार आणि त्याच्या प्रॉफिट शेअरिंग रेशोनुसार आपल्याला ओल्ड पार्टनर्सचं कॅपिटल काय करायचं, ॲडजस्ट करायचं. म्हणजेच इन्कमिंग पार्टनर्सचं जेवढं कॅपिटल आहे आणि त्याचं शेअर आहे त्याच्या शेअर इतकं आपल्याला टोटल बिझनेसमध्ये कॅपिटल ठेवायचं आहे. मग हे कसं काढायचं असतं, याचं फॉर्म्युला काय, तर तो आता आपण बघूया. मित्रांनो, टोटल कॅपिटल काढायचा फॉर्म्युला असा आहे की टोटल कॅपिटल इज इक्वल टू न्यू पार्टनर्स कॅपिटल इंटू रेसिप्रोकल ऑफ हिज PSR. मित्रांनो, न्यू पार्टनर्स कॅपिटल म्हणजे या क्वेश्चनमध्ये या एक्झाम्पलमध्ये आपल्याला 50,000 दिसतंय आणि रेसिप्रोकल ऑफ हिज PSR. मित्रांनो, PSR म्हणजे प्रॉफिट शेअरिंग रेशो. प्रॉफिट शेअरिंग रेशो काय आहे, 1/5 आहे. किती आहे, 1/5. म्हणून आता याचं रेसिप्रोकल करताना, रेसिप्रोकल म्हणजे व्यस्त, रेसिप्रोकल याचा अर्थ व्यस्त. मग व्यस्त कशी करायची, 1/5 याची व्यस्त किती आहे तर 1/5ची व्यस्त आहे 5/1. म्हणून आपल्याला टोटल कॅपिटल काढताना 50,000 गुणिले 5/1 करावं लागेल. 50,000 गुणिले 5/1. मग 50,000ने 5ला गुणलं तर उत्तर आपलं येतं 2,50,000. तर हे आहे आपलं टोटल कॅपिटल. मित्रांनो, तुमच्या टेक्स्टबुकमध्ये एक छोटंसं इल्युस्ट्रेशन दिलेलं आहे. ते इल्युस्ट्रेशन आता आपण बघूया. पेज नंबर 133-134 वरती हे इल्युस्ट्रेशन आहे. बघा तर मग इल्युस्ट्रेशन एक्झाम्पल दिलेलं आहे. झेड इज ॲडमिटेड इन द फर्म विथ 1/5 ऑफ शेअर ऑफ फ्युचर प्रॉफिट ऑफ द फर्म. मित्रांनो, झेड हा नवीन पार्टनर आहे आणि त्याचं शेअर ऑफ प्रॉफिट आहे, शेअर ऑफ फ्युचर प्रॉफिट आहे 1/5. मित्रांनो, झेडनी 50,000 आपल्या बिझनेसमध्ये आणलेले आहेत आणि एक्स अँड वायचा ओल्ड प्रॉफिट शेअरिंग रेशो त्यांनी दिला आहे 2:3. मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला काढायचं टोटल कॅपिटल आणि
प्रत्येक पार्टनर्सचं म्हणजेच ओल्ड पार्टनर्सचा बिझनेसमधील शेअर किती पाहिजे तर ते आपण काढणार आहोत. चला तर मग बघूया. मित्रांनो, आपल्याला ओल्ड रेशो दिला आहे 2:3 आणि इनकमिंग पार्टनर शेअर आहे 1/5. मित्रांनो, याच्यासाठी आपण मगाशी पाहिलेला फॉर्म्युला आपण वापरू आणि टोटल कॅपिटल आपण काढू. तर टोटल कॅपिटलचा फॉर्म्युला आहे न्यू पार्टनर्स कॅपिटल इंटू रेसिप्रोकल ऑफ हिज PSR. न्यू पार्टनर्सचं कॅपिटल किती आहे 50,000. त्याचा प्रॉफिट शेअरिंग रेशो 1/5 आहे आणि त्याचा रेसिप्रोकल येतं 5/1. मित्रांनो, मगाशी पाहिल्याप्रमाणे सेम उत्तर आहे. त्याचं उत्तर आहे 2,50,000. त्याचं उत्तर आहे 2,50,000. तर मित्रांनो, आता आपल्याला काढायचं आहे एक्स आणि वाय. या एक्स आणि वायने आपल्या बिझनेसमध्ये किती कॅपिटल ठेवायला पाहिजे. 1/5 शेअरनुसार झेडचं जे कॅपिटल आहे ते 50,000 आहे. 1/5 शेअरनुसार झेडचं जे कॅपिटल आहे ते 50,000 आहे. आता आपल्याला काढायचं आहे की टोटल फर्मचं कॅपिटल हे 2,50,000 असताना 1/5 शेअरनुसार झेडचं कॅपिटल 50,000 असताना आपल्याला पहिल्यांदा नवीन प्रॉफिट शेअरिंग रेशो काढावं लागेल आणि त्यानंतर आपल्याला एक्स आणि वायचं आपल्याला काय काढावं लागेल शेअर ऑफ कॅपिटल इन द बिझनेस काढावं लागेल. न्यू प्रॉफिट शेअरिंग रेशोचं फॉर्म्युला आहे ओल्ड रेशो इंटू बॅलन्स ऑफ 1. पण बॅलन्स ऑफ 1 आपल्याला माहिती आहे का तर बॅलन्स ऑफ 1 आपल्याला माहिती नाही. त्याच्यासाठी बॅलन्स ऑफ 1 काढावा लागतो. बॅलन्स ऑफ 1 आहे 1 मायनस इनकमिंग पार्टनर्स शेअर. 1 मायनस इनकमिंग पार्टनर्स शेअर. तर या ठिकाणी 1 मायनस इनकमिंग पार्टनर शेअर केल्यानंतर 1 मायनस इनकमिंग पार्टनर शेअर 1/5 आहे. टोटल इज इक्वल टू 4/5. किती आलं 4/5. याच्याबद्दलचा एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहिला नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळेल. मित्रांनो, आता आपल्याला काढायचं न्यू रेशो. न्यू रेशो कसा काढतात तर न्यू रेशो काढतात ओल्ड रेशो इंटू बॅलन्स ऑफ 1. ओल्ड रेशो किती आहे. ओल्ड रेशो एक्सचा आहे 2/5 म्हणजे 2/3 होता म्हणजे 2/5 आणि बॅलन्स ऑफ 1 आत्ताच आपण काढला किती आहे 4/5. म्हणून 2/5 गुणिले 4/5 बरोबर 8/25. अंशाचा गुणाकार केला 2 गुणिले 4 8 आणि छेदाचा गुणाकार केला 5 गुणिले 5 25. आता वायचा काढूया. वायचं ओल्ड रेशो आहे 3/5. त्यांचा रेशो होता 2:3 म्हणजेच एक्सचा 2 आणि वायचा 3. 3/5 इंटू 4/5. आता याचा गुणाकार केला अंशाचा गुणाकार 3 चौक 12 आणि 5 5 25 म्हणून 12/25 आलं. आता मित्रांनो, छेदामध्ये दोघांच्या पण 25 दिसते आणि झेडचा जो शेअर आहे तो 1/5 आहे. म्हणून झेडच्या छेदामध्ये 1/5 असल्यामुळं तिथं 25 करावं लागतील आणि छेदाला 5ने गुणलं तर 25 होतात. म्हणून 5 गुणिले 5 छेदाला 5ने गुणलं आणि छेदामध्ये 25 झालेले आहेत. नियम असा आहे छेदामध्ये जर 5ने गुणलं तर अंशामध्ये झेडच्या अंशामध्ये सुद्धा आपल्याला 5ने गुणावं लागेल. मग 5 गुणिले 1 किती होतात 5 म्हणजे 5/25. मग मित्रांनो 8 12 आणि 5 हा आपला रेशो तयार झाला 8 12 5. मित्रांनो, या रेशोप्रमाणे आपल्या बिझनेसमधील एक्स आणि वाय जे पार्टनर्स आहेत ते त्यांचं कॅपिटल किती पाहिजे. जर कमी पडत असेल तर त्यांना घेऊन यायला सांगायला लागेल आणि जास्त होत असेल तर त्यांना रिफंड करावं लागेल. तर त्यांचं कॅपिटल किती पाहिजे तर त्याच्यासाठी आपल्याला कॅल्क्युलेशन करावं लागेल. कॅल्क्युलेशन ऑफ न्यू कॅपिटल. मित्रांनो, टोटल कॅपिटलला त्यांच्या न्यू प्रॉफिट शेअरिंग रेशो प्रमाणे गुणायचं. टोटल कॅपिटलला त्यांच्या प्रॉफिट शेअरिंग रेशोप्रमाणे काय करायचं मल्टिप्लाय करायचं. टोटल कॅपिटल किती आहे 2,50,000 आहे आणि फॉर एक्झाम्पल एक्सचा न्यू रेशो आहे 8/25 म्हणून 2,50,000 इंटू 8/25 इज इक्वल टू 80,000. वायचा 2,50,000 इंटू 12/25 इज इक्वल टू 1,20,000 अँड झेडचा आहे मित्रांनो या ठिकाणी प्रिंटिंग मिस्टेक जी आहे एक्सच्या खाली वाय आहे आणि वायच्या खाली झेड आहे आणि मित्रांनो जो ग्रीनमध्ये आहे तो झेड आहे आणि झेडचा जो आहे तो आपल्याला 50,000 क्वेश्चनमध्ये ऑलरेडी दिलेला आहे. मित्रांनो, कधीकधी आपल्याला असं दिलेलं असतं की कॅपिटल ॲडजस्ट करा
तर या पद्धतीने आपल्याला टोटल कॅपिटल काय करायचं, ॲडजस्ट करायचं. हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ होता. जर तुम्ही पूर्ण पाहिलं नसेल तर स्किप करून पाहिला असेल तर कृपया मागे जाऊन परत पहा. हे जे इलुस्ट्रेशन आहे, हे जे फॉर्म्युला आहे, तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. बाय बाय. Thanks for watching. Drop a like, leave a comment, and don't forget to subscribe.